मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारनं मान्य केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी देखील जल्लोष केलाय. यावेळी त्यांच्या शहागड येथील घरासमोर मराठा बांधवांनी गुलाल उधळला. त्याचबरोबर त्यांचा मुलगा शिवराज यानं देखील मराठा आंदोलकांसोबत गुलाल उधळत जल्लोष केला. यावेळी जरांगे यांच्या कुटुंबियांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल यांनी. त्यांचा मुलगा आहे माझ्या बरोबर, त्यांची मुलगी आहे, त्यांची पत्नी सुद्धा आहे. दादा मला सांगा की आता तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या मनोज जरांगे पाटलांच्या पूर्ण झालेल्या आहेत, काय भावना व्यक्त करशील? नाही, सर्वप्रथम मी सरकारचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण व्यक्त करतो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या. आणि पप्पाचं बी खूप खूप अभिनंदन, पप्पांनी या लढ्याला जिथून जे 29 ऑगस्टला बोलले होते की मी आरक्षण आणूनच दाखवील आणि ते आणल्याबद्दल पप्पाचे पण खूप खूप अभिनंदन. 4.5 महिन्यांपासून आंदोलन चालू होतं, तेव्हापासून पप्पा जे आहेत तुझे घरी आलेले नाहीत. आता पप्पा तुझे घरी येणार आहेत, काय तुझ्या भावना असतील? पप्पाचे येण्याची मी खूप वाट पाहतोय. ज्या दिवशी पप्पा घरी येतील त्या दिवशी पप्पाचं आम्ही असं स्वागत करू की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र बघत बसेल. आणि तो विजय दिवस असा राहील की संपूर्ण महाराष्ट्राला पण त्या दिवसाचा अभिमान वाटेल. म्हणजे वाटेल त्यांची मुलगी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. दीदी मला सांग की आता पप्पाच्या आंदोलनाला यश आलंय, पप्पा इतक्या दिवसापासून घरी आले नव्हते, आता घरी येणार आहेत. हो, कारण आरक्षण खूप दिवसा 70 वर्षांचा लढा आज कुठेतरी सार्थ ठरतोय. आणि सरकारचे खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल. त्यांनी पप्पांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या त्याबद्दल पण सरकारचे खूप खूप आभार. आणि आता एवढीच प्रतीक्षा आहे की पप्पांनी लवकरात लवकर घरी यावे. त्यांच्या पत्नी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. ताई मला सांगा की इतक्या दिवसापासून आंदोलन चालू होतं, आज अखेर त्यांच्या आंदोलनाला यश आले, तुमच्या काय भावना असतील? आता भावना शब्दात सांगता येणार नाही, इतका आनंद झाला सरकारने. म्हणजे जे आतापर्यंत 70 वर्ष झालं चालू होतं या आरक्षणासाठी, तर आज न्याय मिळाला त्याबद्दल शब्दच नाही सांगायला, इतका आनंद. इतके दिवसापासून घरी नव्हते मनोज दादा, आज आता त्या आंदोलनाला यश आल्यानंतर आता ते घरी येणार आहेत, कसं स्वागत होईल ते आता घरी आल्यानंतरच तुम्हाला सुद्धा दिसत. आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे आणि आंदोलन झाल्यानंतर आता यश मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते घरी येणार आहेत आणि घरी येण्याच्या त्याच्या कुटुंबियाला सुद्धा प्रतीक्षा लागली आहे. रवी जयस्वाल, न्यूज 18, लोकमत, अंतरवाली, सराडी. मराठा आरक्षणाचा विषय निकाली निघता